कचोरीसाठी लागणारे साहित्य मिक्सरमध्ये मी वाटाणे बारीक करून घेतले आहेत। त्यासाठी आपल्याला जिरं, लसूण आणि दालचिनीची पेस्ट, तिखट, धनेपूड, हिरवी मिरची, हळद, बडीशोप, मीठ आणि बारीक चिरलेला कोथिंबीर। आता कढईमध्ये थोडे तेल टाकून घ्यायचे। तेल चांगले तापले का त्यात जिरं, अद्रक आणि दालचिनीची पेस्ट, थोडीशी लालसर होऊ द्यायची। नंतर त्यात हिरवी मिरची थोडी परतवून घ्यायची। नंतर त्यात हळद, लाल तिखट, बडीशोप हे सर्व मिश्रण चांगलं परतवून घ्यायचं। नंतर त्यात आपण वाटण केलेलं आहे ते टाकायचं आणि छान परतवून घ्यायचे आणि एकजीव करून घ्यायचं। चांगले परतवून त्यात थोडी धनेपूड, चवीनुसार मीठ टाकून पुन्हा परतवून घ्यायचे। आणि हे सर्व मिश्रण 5 मिनिटं होऊ द्यायचे। 5 मिनिटानंतर आपले मिश्रण तयार आहे आणि छान वाफ आलेली आहे। मिश्रणात थोडा बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आणि आपले मिश्रण तयार झाले आहे। आपण कचोरीसाठी पापडी तयार करणार आहोत। त्यासाठी आपल्याला लागणार आहे मैदा। त्यासाठी मी 2 कप मैदा घेतलेला आहे। चवीनुसार थोडे मीठ, थोडे तेल मैद्यात मोहन म्हणून टाकावे लागेल आणि हे मैदा चांगला मिक्स करून घ्यायचा। आता त्यात थोडे पाणी टाकून गोळा बनवून घ्यायचा। गोळा असा बनवायचा जास्त मऊ पण नाही आणि जास्त कडक पण नाही। आता आपला गोळा बनवून तयार आहे। हा बघा, जास्त मऊ पण नाही आणि जास्त कडक पण नाही आणि हा 1 तास भिजत ठेवायचा। आता आपण या मैद्याची पुरी लाटून घेऊया। आणि यात जे आपण बनवलेलं सारण होतं ते भरूया आणि हे सारण अशा प्रकारे भरायचं की ही पुरी फुटायला नको। व्यवस्थित भरून घेऊया आणि याची हलक्या हाताने पुरी लाटून घेऊया। आता पुरी तयार आहे आणि ती तळूया आणि व्यवस्थित लाल होईपर्यंत होऊ द्या। आता आपली कचोरी तयार आहे। अशा प्रकारे छानशी वाटाण्याची कचोरी तयार आहे।